नोकरी केल्या तुझी मान्य करून घे असं काजल तुला माहीत आहे. श्री गजानन गणपती काय चूक बोल झाली असेल तर माफ कर. हे सगळं काय केलं ते पावन करून घे. त्या पोरांनी कुठेतरी सरकारी नोकरी मिळसारखी कर. तर त्या वाचायला कुठेतरी काम नंतर बराचसा दे. तर त्याने सगळ्यांनी बरं लाग. त्या सासूला बी माझ्या बरं कर. त्या पाय म्हणलं काय होतं इथं दुखतं तिथं दुखतं. आणि मेन म्हणजे मला इथं दुखतं तिथं दुखतं. मी सगळ्यापेक्षा म्हातारा मी आहे. सगळ्यांनी नजरात घेऊन तुझ्या पदरात घेऊन सगळ्यांनी बरा आशीर्वाद दे आणि कृपा कर आणि कल्याण कर. बरं कर. बोला पंढरी गौरी यार विठ्ठल.